हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत भाजणीच्या चकलीचे उरलेल्या भाजणीपासून थालीपीठ। तर त्यासाठी इथे मी काय काय साहित्य घेतले मी तुम्हाला सांगते। ही आहे एक मोठी वाटी भरून चकलीची भाजणी। जर तुमच्या घरात भाजणी उरलेली असेल तर त्यापासून तुम्ही थालीपीठ बनवू शकता। तर आता माझ्याकडे ही एक मोठी वाटी भरून ना चकलीची भाजणी उरलेली आहे। तर मी तिच्यापासून ना थालीपीठ तुम्हाला बनवून दाखवणार आहे। तर ही एक वाटी आहे मोठी भरून। जर छोट्या वाट्यांनी घेतले तर छोट्या 4 वाट्या ही भाजणी आहे। तर मी एकच मोठी वाटी घेतलेली आहे, म्हणजे तुम्हाला दाखवायलाही मला सोपं पडेल। तिथे एक मोठी वाटी भरून चकलीची भाजणी आहे। ही भाजणी मी कशी तयार केली ही तुम्हाला माझ्या चकलीच्या रेसिपीमध्ये तुम्ही बघितलं तर तुम्हाला प्रमाण कळेल। ह्या चकलीच्या भाजणीमध्ये जेव्हा मी चकलीची भाजणी दळायला दिली तेव्हा त्याच्यामध्ये ओवा आणि अख्खे धने पण मी भाजून दिलेले आहेत। जर तुमच्याकडे चकलीची भाजणी नसेल तर तुम्ही कसं थालीपीठ बनवायचं ते देखील मी सांगते। तुम्ही 2 ते 3 वाट्या गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, 1 वाटी ज्वारी किंवा बाजरी किंवा नाचणी किंवा तांदूळ जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते पीठ टाकायचं आहे। आणि मग त्याच्यामध्ये जर तुम्ही धना पावडर आणि भाजलेल्या जिऱ्याची पूड टाकली, थोडासा ओवा हातावर कुस्करून टाकला तरीही चालतं। त्यामुळे तुमच्याकडे चकलीची भाजणी असो किंवा नसो तुम्ही हे थालीपीठ बनवू शकता। तुम्ही गव्हाच्या पिठाचा वापर करा आणि नुसतं बेसन टाकलं, तुमच्याकडे इतर कुठलंही पीठ नसलं तरी चालेल, किंवा फक्त तांदळाचं पीठ आहे तर तांदळाचं पीठ आणि बेसन असं पण तुम्ही बनवू शकता। तर इथे एक मोठी वाटी भरून ही भाजणी घेतली। ह्याच्यामध्ये मी गव्हाचं पीठ ॲड करणार आहे, कारण ही फक्त भाजणी आहे ज्याच्यामध्ये डाळ, तांदूळ, मूग डाळ, उडद डाळ सगळं आहे। तर मी ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ देखील मिक्स करणार आहे। तर आता हे आपण भाजणी साईडला ठेवून देऊया। आणि मी तुम्हाला सांगते, इथे मी घेतलेली एक छोटी वाटी हरभऱ्याची डाळ भिजवून घेतलेली। ही ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असल्यास टाका। थालीपीठमध्ये ना हरभऱ्याच्या डाळीची चव खूप छान लागते, त्यामुळे मी ही 1 तासापूर्वी भिजवलेली आहे। ही 1 वाटी आहे, तुम्हाला आवडत असल्यास टाका, नसेल आवडत नाही टाकली तरी चालेल। कोथिंबीर इथे मी 1 मूठ भरून कोथिंबीर घेतलेली, ही आपण बारीक चिरून टाकायची आहे। तुम्ही वाटणात देखील घेऊ शकता। इथं आपण वाटण करायचं आहे थालीपीठसाठी, त्यासाठी इथे घेतलेत 5-6 हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरं आणि 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या। तर हे आपण वाटून घेणार आहे। वाटण आहे हे आपलं। कोथिंबीर तुम्ही ह्याच्यात वाटू पण शकता आणि चिरून पण टाकू शकता। मी चिरून टाकणार आहे कारण चव जास्त छान येते। आता इथे मी घेतलेला आहे, हे पहा, दुधी भोपळा। दुधी भोपळ्याची मी साल काढून घेतलेली आहे। आता आपण साल काढून ह्या दुधी भोपळ्याची हे पुढचं आणि मागचं टोक काढून टाकायचं आणि हा मधला जो पोकळ भाग असतो दुधी भोपळ्याचा तो देखील काढून घ्यायचा। आणि हे जे साल असतं जाड हे आपण बारीक किसणीने किसून घेणार आहे आणि ह्याच्यामध्ये आपण थालीपीठचं पीठ भिजवणार आहे। जर तुमच्याकडं दुधी भोपळा नसेल तर तुम्ही लाल भोपळा, कोबी, गाजर, बीट काहीही वापरू शकता। तुमच्याकडे जे भाजी अवेलेबल असेल किंवा तुमची मुलं जी भाजी नसतील खात ती देखील तुम्ही ॲड करू शकता। इथं माझ्याकडे दुधी भोपळा आहे, मी इथं दुधी भोपळा ॲड करणार आहे। तर सगळ्यात आधी आपण आहे ना आपलं वाटण तयार करायचं आहे। तिखट हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, कमी जास्त तुम्ही करू शकता, तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार। आता आपण हे वाटण पाणी, हे पहा व्ह्यूअर्स, इथे ना आता आपण हिरवी मिरची, लसूण आणि जिरा छान असं वाटून घेतलेलं आहे पाणी टाकून। तर आता आपण हे साईडला ठेवून देऊया। आणि आता आपला जो हा आपला भोपळा जो आहे ना तो आपण किसून घ्यायचा आहे। त्याच्या आधी मी तुम्हाला दाखवते की आपल्याला ह्याच्यातला कुठला भाग घ्यायचा आहे। हा मी स्वच्छ धुतलेला आहे भोपळा। आता मी तुम्हाला दाखवते, हा मधला पोकळ भाग आपल्याला घ्यायचा नाहीये, तर फक्त आपल्याला ह्याचं जाड सालच घ्यायचं आहे, कारण ह्या मधल्या भागामध्ये ना खूप बिया असतात। जर तुमचा भोपळा कवळा असेल ना तर तुम्ही घेऊ शकता, पण हे पहा ह्याच्या ज्या बिया आहेत त्या एकदम मोठ्या मोठ्या आहेत, त्यामुळे मी इथे घेत नाहीये, तुम्ही बघू शकता। तर आता आपण हा भाग काढून टाकायचा आहे मधला पूर्ण, आणि हे जे साल आणि हे थोडासा भाग आहे हा आपण किसून घ्यायचा आहे किसणीने। तर आपण सगळ्या भोपळ्याचं असंच करणार आहे, वरचं जाड साल काढून घ्यायचं आहे, बियांची भाग अजिबात घ्यायचा नाहीये। हे पहा अशा प्रकारे। तुमच्याकडे कोबी, गाजर काही असलं ते सुद्धा तुम्ही ह्याच्यात ॲड करू शकता। हे पहा
मधला भाग काढून टाकायचा आहे. आता मी हे किसून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तो किसून घेतलेला आणि हा जो भाग उरलेला आहे जो आपल्याला किसता नाही आला, हा आपण टाकून द्यायचा नाहीये. कारण हा जो आहे भांड्यामध्ये आपण मिक्सरच्या लसूण आणि मिरची वाटली होती त्याच्यामध्ये आपण हे फिरवून घ्यायची आहे आणि ह्याची पेस्ट करायची. वाया घालवायचं नाही काही. तुम्हाला नाही किसता आलं तर ते सगळं गोळा करून मिक्सरच्या भांड्यात टाकून वाटून घ्यायचं. हे पहा व्ह्यूअर्स, आता इथे मी भांड्यामध्ये ना 1 वाटी भरून आहे ना, छोटी वाटी, ही जी वाटी आहे ही भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर आता आपली ही आहे भाजणी. तर आता आपण आपलं पीठ काढून घ्यायचं आहे. हा पहा, हा माझा बाऊल आहे. हा एवढा मोठा बाऊल भरून भाजणी होती, त्याच्यामध्ये मी 2 वाट्या गव्हाचं पीठ ऍड करणार आहे. 1 वाटी मी ऑलरेडी ऍड केलेली आहे, ही आहे दुसरी वाटी. 2 वाट्या इथे मी गव्हाचं पीठ ऍड केलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर ऍड करायची आहे. तुम्हाला जितकी आवडती, कमी जास्त तुम्ही टाकू शकता. तुमच्याकडे कांद्याची पात असेल तर ती देखील तुम्ही ऍड करू शकता. थोडीशी चण्याची डाळ टाकायची आहे. तुम्हाला जास्त आवडत असेल, जास्त टाकली तरीही चालेल. हा आहे आपला किसलेला भोपळा. हा देखील आपण संपूर्ण ह्याच्यामध्ये ऍड करून घ्यायचा आहे. आता ही आहे मिरची आणि लसूण आणि जिऱ्याची पेस्ट, ही आपण ऍड केली आहे. आणि हा आहे आपला वाटून घेतलेले, जे भोपळा आपल्याला किसताना आला तो आपण मिक्सरला वाटून घेतलेला आहे, तो भोपळा आहे. हा मिक्सरच्या भांड्यामधून व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. 1 छोटा चमचा हळद. इथे तुम्ही गरम मसाला किंवा कुठलाही घरगुती मसाला ऍड करू शकता. नसेल तर गोडा मसाला ऍड केला तरी चालेल. इथे मी घरगुती मसाला ऍड करतेय 2 चमचे. जर तुमच्याकडे हा नसेल तर गोडा मसाला किंवा तुम्ही जो मसाला बनवता घरगुती तो ऍड केला तरीही चालेल. आता हे सगळं ऍड केल्यानंतर पण ह्याच्यामध्ये ऍड करायचे आहेत पांढरे तीळ. तर इथे मी 2 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत. तिळामुळे एक छान क्रंच येतो, त्यामुळे नक्की ऍड करा. तुमच्याकडे नसतील, नाही केले तरीही चालेल. तुम्ही ह्याच्यामध्ये कांदा पात, मेथीची भाजी काहीही ऍड करू शकता. जेव्हा कोथिंबीर स्वस्त होईल ती देखील ऍड करू शकता. पालकची पानं चिरून ऍड करू शकता. पण जसं आवडेल तुमच्या आवडीच्या भाज्या तुम्ही याच्यात कमी जास्त ऍड करू शकता. आता आपण चवीनुसार मीठ टाकूया. नंतर आपण चाखून बघायचं आहे मीठ कसं आहे ते. जर कमी वाटलं तर नंतर आपण ऍड करू शकतो. आता आपण हे सगळं जे साहित्य आहे ते व्यवस्थित असे एकजीव करून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला पाण्याची गरज लागली तरच पाणी ह्याच्यामध्ये ऍड करायचं आहे. नाहीतर दुधी भोपळा आणि जे आपण मिरचीचं वाटण केलेलं आहे तितकं पाणी जर पुरेसं असेल तर ह्याच्यामध्ये जास्त पाणी ऍड करायची तुम्हाला गरज नाही. पहा, आता आपला पिठाचा गोळा मळून झालेला आहे. तर इथे मी एक छोटी पळी ह्याच्यावरती तेल टाकून घेते आहे आणि ते तेल पण आपण छान असं पिठामध्ये थोडंसं, पिठाचा गोळा हा तेल लावून थोडासा मळून घ्यायचा आहे. जास्त असं घट्ट किंवा पातळ पीठ नाही करायचं. आपण जसं भाकरीला करतो ना, अगदी तसं थालीपीठचं आपल्याला पीठ करायचं आहे. आता आपण हे तेल लावून एकदा ह्याला मळून घेऊया व्यवस्थित, की आपलं थालीपीठचं पीठ तयार आहे. हे पहा, आता आपल्या पिठाचा गोळा जो आहे ना तो मळलेला आहे. मी इथे घेतलेले आहेत 2 बारीक चिरलेले कांदे आणि ते देखील आपण ह्या पिठामध्ये मिक्स करणार आहे. आपण सुरुवातीलाच ह्याच्यात मिक्स केला कांदा, तर हे मिश्रण बऱ्याच वेळा पातळ होतं खूप, कारण कांद्याला पाणी सुटतं त्यामुळे. आणि ऑप्शनल पण आहे. तुम्हाला कांदा आवडत असेल तर टाका, नाही टाकला तरीही काही हरकत नाही, कारण हे दुधी भोपळ्याचं थालीपीठ आहे. त्यामुळे कांदा नाही ॲड केला तरी चालेल, पण जर कुणाला आवडत असेल तर त्यांनी टाकला तरी चालेल. तर आता हा कांदा मी ह्या पिठामध्ये मिक्स करून घेते आणि मग तुम्हाला ह्याचे थालीपीठ करून दाखवते. हे पीठ आपण भिजत ठेवायचं नाही अर्धा तास किंवा 10 मिनटं किंवा 15 मिनटं, कारण हे पीठ पातळ पातळ होत जातं. कारण ह्याच्यात तांदूळ, डाळी वगैरे असतात.
जर तुम्ही ज्वारी बाजरीचं किंवा नाचणीचं पीठ मिक्स केलं तर ते देखील आहे ना पाणी पातळ व्हायला लागतं मिठामुळे, पाणी सुटतं भोपळ्यामुळे, कांद्यामुळे, त्यामुळे पीठ पातळ होऊ शकतं. त्यामुळे हे मिक्स केलं की लगेचच थालीपीठ आपल्याला बनवायला घ्यायचे आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आता इथे मी ना तवा ठेवलेला आहे तापलेला आपल्याला थालीपीठ करण्यासाठी. इथे मी रुमाल घेतलेला आहे, जो मी ना पाण्यात भिजवून घेतलेला, अशी चौकोनी घडी केलेली आहे रुमालाची, कारण आपण छोटे छोटे थालीपीठ करणार आहे. तर इथं मी पाण्यात भिजवलेलं आहे, इथे मी पाणी घेतलेलं आहे. प्रत्येक वेळेस आपल्याला कापड पाण्यात भिजवून मगच थालीपीठ करायचे आहे. तर आता इथे मी पाणी घेतलेलं आहे, पाण्याचाच हात करायचा आहे ओला, आणि पिठाचा गोळा घ्यायचा आहे एक छोटासा. हे पहा, जर तुम्ही पाणी लावलं ना तर पीठ आहे ना अजिबात हे पहा हाताला चिकटत नाही. त्यामुळं असं पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि खाली कपड्याला पण पाणी लावायचं आहे थोडं, आणि थालीपीठ बनवून घ्यायचं आहे. पाण्यात हात बुडवून थालीपीठ थापायचं आहे, म्हणजे व्यवस्थित जे आहे ना थालीपीठ थापलं जातं. आणि फार कपडा जो आहे आपला तो फार घट्ट पण पिळून घ्यायचा नाही पाण्यात. हे पहा, तुम्हाला बारीक मोठे जसे आवडत असतील तसे तुम्ही थालीपीठ बनवू शकता. इथे मी ह्याच्यामध्ये छोटे छोटे बिळं केलेली आहे, म्हणजे तेल ह्याच्यामधून छान असे क्रिस्पी होतात आपले थालीपीठ. आता इथे तवा तापलेला आहे, तर आपण हे थालीपीठ तव्यावरती टाकून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे तव्यावर टाकून काढून घ्यायचं आहे. आणि लगेचच हा रुमाल जो आहे तो ओल्या पाण्यामध्ये बुचकळून घट्ट असा पिळून घ्यायचा आहे आणि परत असा ठेवून द्यायचा आहे पोलपटावरती. आणि ओला हात करायचा आहे आणि दुसरा एक गोळा घ्यायचा आहे थालीपीठ बनवायला. म्हणजे तव्यातलं जे थालीपीठ आहे आपलं ते आपलं भाजेपर्यंत दुसरं खाली आपलं थालीपीठ तयार होतं. तर आता आपण इथं थालीपीठला थोडंसं तेल सोडून घेऊया साईडनी, आणि मीडियम फ्लेमवरती छान असं आपण हे खरपूस भाजायचं आहे थालीपीठ. तोपर्यंत आपण दुसरं थालीपीठ थापून घेऊया. कोरडं वाटलं की लगेचच हात पाण्यामध्ये बुडवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला थालीपीठ पातळ असं, जितकं तुम्हाला पातळ हवं तितकं थापता येईल. हे पहा, आता आपलं थालीपीठ देखील तयार आहे थापून. आता आपण हे जे तव्यात टाकलेलं आहे ते आपण एकदा बघून घेऊया. हे पहा, किती सुंदर रंग आलेला आहे, बघू शकता. हे पहा व्ह्यूअर्स, किती छान असं आपलं थालीपीठ तयार झालेलं आहे. दुसऱ्या बाजूने देखील तुम्हाला आवडत असलं तर तेल टाका. तुम्ही हे तुपावरती किंवा बटरवरती देखील थालीपीठ भाजून घेऊ शकता. दोन्ही बाजूने आपल्याला एकदम खमंग असं व्यवस्थित भाजायचं आहे. मीडियम गॅसवरतीच करायचं आहे थालीपीठ, हाय फ्लेम करू नका गॅसची. हे पहा, छान असं दाबून व्यवस्थित हे भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून जी आपली भिजलेली डाळ आहे ह्याच्यामध्ये ती देखील शिजून जाते. आणि भाजणी आपल्याला ऑलरेडी जी आहे ती भाजलेलीच आहे. पण जर तुम्ही पिठा वापरून बनवत असेल, गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, तरी काही हरकत नाही, एवढ्या हीटमध्ये हे आरामशीर शिजून जातं. हे पहा, आपलं थालीपीठ तयार आहे. इथे मी एक ताट घेतलेलं आहे, तर ताटामध्ये आपण काढून घ्यायचं. बघा किती सुरेख कलर आलेला आहे. आता आपण हे जे दुसरं थालीपीठ आहे ना हे देखील आपण टाकून घेतलेलं आहे. आता आपण हे पहा, दुसरं थालीपीठ आता आपण पलटून घेतलेलं आहे. आता हे देखील व्यवस्थित असं दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायचं आहे. हे पहा, आता आपलं जे दुसरं थालीपीठ देखील आहे ते पण छान असं भाजून झालेलं आहे. बघू शकता किती सुंदर दिसतं. आता हे थालीपीठ मी तुम्हाला सर्व करून दाखवते, आणि अशाच प्रकारे आपण सगळी थालीपीठं करून घ्यायची आहे. हे पहा व्ह्यूअर्स, इथे मी केचप दिलेला आहे थालीपीठ सोबत खाण्यासाठी. तुम्ही लोणचं, दही, चटणी, चिंचेची हिरवी चटणी कुठलीही ह्याच्यासोबत खाऊ शकता. खूप छान लागतात हे थालीपीठ.
माझी रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि हे पहा थालीपीठ किती टेस्टी टेस्टी यम्मी यम्मी दिसत आहेत.